एक नंबर। श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदरेकर। तर आजचा व्हिडिओ नवीन आहे। आज आलो आहे गोंदवलेला, माझ्या आजीचे सद्गुरु गोंदवलेला। मला वाटतं मी 7वीला का 8वीला असताना आलेलो होतो, आणि त्यानंतर मात्र काय आलेलो नाही आहे। आता कोरोना काळ पण ऑलमोस्ट संपत आला आहे, त्यामुळं दर्शन सुरू झालेलं आहे। बघू दर्शन कितपत सुरू आहे, कसं सुरू आहे बघू। मी लीला गोळेंचं एक पुस्तक वाचलं आहे, नामयोगी पुस्तक गोंदवलेकर महाराजांवरती आहे। आणि ते पुस्तक वाचल्यानंतर मला अगदी म्हणजे वाटायला लागलं की ते दर्शन म्हणून घ्यायला पाहिजे गोंदवल्याचं, आणि त्यामुळं आलो। आता बऱ्यापैकी सगळं ओपन झालं आहे, चला। भक्तांना नम्र सूचना, दर्शनाची वेळ 9 ते 12। ओके, मास्क लावाय। वा, तरी मी लहान असताना आलेलो, त्यामुळे मला काही जास्त आठवत नाही आहे। मात्र अगदीच मला ॲक्च्युली शेगाव वगैरे आठवायला लागले, पण एक तर खूप स्वच्छता आहेच आणि सुंदर बांधले खरंच। वा, समाधी मंदिर, ब्रह्मानंद मंडप, आईसाहेब मंदिर, हे सगळं मी वाचलेलं आहे फक्त। वा, आज दर्शन घेतोय बरं वाटतंय। खरं तर ह्या आधीच मी यायला खरं हरकत नव्हती, कारण की मिरजेपासून गोंदवली फक्त 100 किलोमीटर आहे, पण म्हणतात ना वेळ यायला लागते। अशी मजा आहे। समाधी मंदिरामध्ये आल्यापासून अगदी खूप छान सुगंध येतो अगदी। तर आज मोबाईल चालेल का नाही माहीत नाही ॲक्च्युली। श्रीराम श्रीराम। ॲक्च्युली तर पूर्ण मी आता एरिया बघितला, एकतर मी कॅमेरा ऑन केला म्हटलं एकदा मला तो ओरडायला लागली, आणि मग म्हणजे गर्दी काही नाही आहे, काही अलाउड नाही, काही नाही आहे। दर्शन छान झालं अगदी, मात्र अलाउड काही नाही आहे। भक्त निवास पण आता बंद आहे, नावाला दर्शन सुरू आहे जास्त तेवढंच फक्त। मी म्हटलं 10 मिनटं बसता येईल का, ते पण अलाउड नाही आहे। असं काय हरकत नाही, दर्शन तर झालं ॲटलिस्ट बघू। तरी गर्दी किती असते इथं? पूर्ण भरलेलं असते। किती? 10,000। होय, जेवणच असेल 10,000। काय सांगतोय बापडं मोठं आहे अन्नछत्र। आता सगळी मिळून मला वाटते 100 राहणार असो। पण आता हे पुस्तक घेतलंय, अमृतवाणी, डॉक्टर मनोहर वर्टीकर। ॲक्च्युली हे वाचताना छान वाटलं ॲक्च्युली, कारण की सगळे प्रश्न आणि उत्तर आहेत। आणि खूप वेळ असं होतं, आपण अनेक गोष्टी वाचतो, अनेक गोष्टी कळतात, अनेक गोष्टी कळत नाहीत, मात्र हे प्रश्न उत्तर असल्यामुळे आपल्याला जो एक प्रश्न अडलेला असतो म्हणजे समस्या असते, बरोबरचं उत्तर मिळून जातं। 2-3 गोष्टी मला वाटल्या तर बघू, वाचून सांगेनच कसं आहे। मला आत्ता एक गोष्ट आठवली, श्रींचा घोडा बत्तासाचं स्मारक आहे बघा समोर। मी पुस्तक वाचलेलं, त्यामध्ये थोडासा उल्लेख होता, चला तेही बघायला मिळालं। चला, भले बाहेर नाही दर्शन झाले, श्रींचे तीर्थासाठी मशीनखाली हात धरावा। एक नंबर। कोरोना हे चांगलं झालंय, सगळे ऑटोमेशन झाले। आपण कुठं आलेलो? एवढ्या कोरोना काळात पण दर्शन झालं हीच खूप मोठी गोष्ट आहे खरं तर। लहान असताना आलेलो ना, तेव्हा मला आठवतंय गर्दी बरीच होती, बरीच म्हणजे बरीच। आणि मुख्य म्हणजे आश्चर्य काय ना, आज पण एकादशी आहे, आणि मागच्या वेळेला जेव्हा मी आलेलो लहान असताना तेव्हा पण एकादशीच होती। काय करत नाही, पण सुंदर आहे। मी मध्ये पुस्तक वाचलेलं असल्यामुळं थोडंसं मला काय काय खुणा कळत होत्या, आणि पण गोंदवलेकर महाराजांचं घर कुठं आहे हे काय मला काय कळलं नाही कुठं आहे, कदाचित नसेल पण आता काय माहीत। मी महाराजांनी तेव्हा घरासमोर किंवा घराच्या जवळच जागा होती ना, त्या ठिकाणी श्रीराम मंदिर बांधलं असं म्हणतात। पण आता मी काही एवढा एक्सपर्ट नाही त्या गोष्टीत,
कोणतरी चांगला ओळखीचा हवा होता आत्ता इथं, जास्त म्हणजे नीट कळलं असतं. बघू नेक्स्ट टाईम होईल. मला इथनं आसपास कुठेतरी फिरायचं म्हणतो आहे. फलटण असेल, फलटणनं पण दोन तीन मंदिर आता सायकलं आहे आणि इथनं फलटण बऱ्यापैकी जवळ पण आहे, तर तिकडं जावं म्हणतो आहे. हां, आता इथनं 26-27 किलोमीटरवरती शिखरापूर म्हणून मंदिर गाव आहे, तिकडं जायचं म्हणतो आहे. बघू, यातल्या अनेक गोष्टी अनेक गावं मी बघितलेली नाही आहेत, त्यामुळे स्पेशली त्या गावामध्ये जाऊन काय बघायचं हे एवढं नीट माहीत नाही आहे. पण आज शनिवारी वार मोकळा आहे त्यामुळं हे फिरतो आहे. बघू. तर आत्ता कळलं की इथनं दहीवडी मार्गे फलटण आणि त्याच्यामध्ये शिखर शिंगणापूर येते, तर तिकडं जाऊ. आणि तिकडनं हार्डली 5-6 किलोमीटर्स वाढलं असं कळलं आहे. आता एकूण प्लॅन कसा चालला आहे की इथनं शिखर शिंगणापूर जाऊ, तिकडनं पुढं फलटण असं करू. बघू. पण एक आहे की हा सगळा एरिया एकतर ओसाड आहे पूर्ण, मांड देश म्हणतात त्याला. मी साताऱ्यामध्ये 2 वर्ष राहिलो त्यामुळं मांड, खटाव हे सगळे तालुके माहीत आहेत चांगले. आणि सकाळी आज थंडी होती, आता मात्र पूर्ण उकडत येतात. आता ऑक्टोबर हीट आहे त्यामुळे येताना कसं होतं बघू. आता शिखर शिंगणापूरबद्दल मी खूप ऐकलेलं आहे, फर्स्ट टाईम बघू काय झालं. नक्की मध्य प्रदेश बऱ्यापैकी बघून झालं आहे, मात्र महाराष्ट्र काहीच बघितलं नाही झालं आहे, काहीच माहीत नाही लिटरली. कारण की सांगलीपासून हे फक्त 100 किलोमीटर असून पण मी सेकंड टाईम आलो आहे ह्या 30 वर्षामध्ये. अशा अनेक स्थानं आहेत, हे हळूहळू एक्सप्लोर करू जरा वेळ मिळाला की. सोडायचं नाही काही बघायचं. हा सगळा एरिया आता बऱ्यापैकी हिरवा हिरवा दिसतोय, पण उन्हाळ्यामध्ये मात्र पूर्ण वृक्ष असणार आहे पूर्ण. दुपारचे 12 वाजलेत आणि बघा रसवंती गृह. चला जरा थांबू. अम्मा रस कसा आहे? 10 रुपये. उत्तम. मला काय वाटलं ऍक्च्युली इथली गावांची नावच बरे आहेत. म्हणजे दहीवडी, नातेपुते. मामा या गावाचं नाव कुठलं आहे? वडगाव. वडगाव एक नाव छान आहे. नातेपुते मध्ये काय आहे म्हणे? हा लिहिलं की नातेपुते म्हणून. नातेपुते लिहिलं असेल इथं. काय केलंय वडगाव आणि कोपरेवाडी. हा नातेपुते आणि शिंगणापूर. बर असं ऐकलं. गावाचं नाव वेगळं आहे म्हणून म्हटलं. वडगाव नातेपुते. नातेपुते नाव आहे. पण पोते नाव आहे गावाचं. ए नावच भारी आहे वडूज. तुला घुंगरू का लावलाय हो मामा? ऑटोमॅटिक आहे ते. आत्ता महिना कुठं चाललाय? ऑक्टोबर. त्यामुळे उन्हाळ्यात काय हो पाण्यात पाणी बोरच ना, रेग्युलर पाणी काही नाही शेतीला. मग शेती काय करतात माणसं? आता काहीच नाही ना. आम्ही मिरज. हो आमच्याकडे नदी वगैरे सगळं छान आहे. हो मग इथं काय पिकतोय काय? आता काय नाही, काय नाही. शाळू पिकतो ते सुद्धा येऊ शकत नाही शाळू. अरे बापरे. बाजरी मूग बिगो मूग कळतो का तुम्हाला? हो मूग तेवढं का झालं पहिलं पीक. त्याला पण पाऊस नव्हता. त्याला पण पाऊस नव्हता. ते पण कसं आपलं अपडेट अपडेट आलं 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 नाही नाही आला तसलं झालं. नाही उन्हाळा खूप असतो ना इकडं. वा परिस्थिती भंगार आहे तिथं. किती असले की वाजतात आणि डिप्रेशन मध्ये घेऊन जाते. खुळ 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 जुलकाव होईल तेव्हा तेव्हा तर पडतो का? दा काय मग आता गेल्या वर्षी पडलाच नाही जास्त. आता तर पडलाच नाही. यावर्षी पाऊस नाही इथं. नाही नाही. हो आमच्याकडे पाऊस थोडा पडतोय साहेब. आता पाणी गुरु येते ना आमच्याकडे. ह्या भागाला गुरु जास्त असत. जर्शा वगैरे जास्त आहे. बर त्यांना विहिरीतलं पाणी काढून 5 दिवस परिस्थिती आतापर्यंत. अरे बापरे.
विहिरीतलं जर साल गेल्या वर्षी होतं पाणी मोकळं प्याला वाड्यानी बिड्यानी, यंदा ठेम सुद्धा नाही तुम्हाला. एक काम करूया का, गाडी नुसती ढकलत नाही एवढा छान एरिया कसा मिस करायचा. मगाशी ऐकलंय की मांडेशामध्ये ओसाड आहे, वृक्ष आहे, तर खूप छान हिरवं हिरवं दिसते, काही कादरी दिसते, काय वेट आहे बघायचं. शिंगणापूर किती लांब आहे? कुठं आहे ते समोर दिसते ते, परत घाट चढायचं हवे तर परत. चला काय हरकत नाही. अरे डोंगराच्या वरती गाड्या चालले कितीवरती. चला कसा ना राम्या, एकतर एवढे छान रस्ते आपल्याला बघून माहीत नाही सांगली मिरजेमध्ये. पुण्यापाशी असे रस्ते बघितले तर गर्दी असते. आज गर्दी पण नाही आहे, छान रस्ते पण आहेत आणि वातावरण पण छान आहे, म्हणजे बरं वाटतंय. आता शिंगणापूरला चाललो आहे आणि त्यामध्ये ऑन द वेच अगदी हे मंदिर दिसलं, आत लिहिलं आहे पाणलिंग प्रसन्न. चला तर इथं पण आलो दर्शन करून जाऊ, दर्शन मिस करायला नको. श्री पाणलिंग प्रसन्न उदयनराजे भोसले यांची खासगी मालकीचे आहे. अरे वा वा. चला नंदी बरेच आहेत इथं. काय करतोस बाबा? काही नाही, चल. चल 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 ये ये चल. अरे बाळ यासाठी नाही आहे, चल तू पुढं. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. अरे वा, मी परिक्रमेला असताना अशा प्रकारची मंदिरं बघितली बरीच बरीच. ही बांधणी बघितली तर मला पूर्ण MP आठवते. हे बघा आवाज त्याच प्रकारे घुमतोय. वा वा. आपण आज जाऊ शकत नाही आहे, पण मांजर आत गेलं बरोबर. वा, थोडासा पाठ करून घ्यावा म्हणतोय तुम्ही. ओम नमः शिवाय. शिवम शांतम जगन्नाथम लोकानुग्रहकारकम शिवमेघपदम नित्यम शिकाराय नमो नमः. वाहनम वृषभो यस्य वासुकी कंठभूषणम वामे शक्तिधरम देवम वकाराय नमो नमः. यत्र यत्र स्थितो देवः सर्वव्यापी महेश्वरः यो गुरु सर्वदेवानां यकाराय नमो नमः. बरं शिवलिंग घ्या, म्हणजे मंदिर बरंच पुरातन आहे, प्राचीन आहे 100%. तर वरती पण हे वाटते तर काय म्हणतात दीपस्तंभ. वा सुंदर आहे मंदिर. चला इथनं पुढं गेलं बरं लवकर, सांग आपला तर उशीर पण होतोय, ऑलरेडी 12 वाजून गेलेत. अजून बरंच अंतर कापायचं आहे पण.